बळाचा वापर केला तर त्यासंबंधी त्यांनी असं सांगितलं की आम्ही तिथे सगळं हे जे काही ॲक्शन होती ती आम्ही विड्रॉ केली, ती आम्ही आता करत नाही. नंबर 2, आता आम्ही काहीच तिथं ॲक्टिव्हिशनचं करत नाही, फक्त तिथं होल फाडून त्या जमिनीची चौकशी करतो. आणि ते काम करायला लोकांच्या आधी विरोध होता, तर आता तो विरोध त्या ठिकाणी नाही आहे. लोकांना समजून सांगितल्याच्यानंतर पण तरीही आम्ही त्यांना असं सांगितलं की ठीक आहे, आत्ता 7 वर्ष थांबलं, उद्या तुमचं काय धोरण आहे. तर त्यांचं म्हणणं असं की आम्हाला हा प्रोजेक्ट हा करण्याच्या संबंधीची भूमिका आहे. पण मी त्यांना एकच सांगितलं, तुम्ही असं घाईघाईने काही करू नका. तुम्ही जे त्या ठिकाणी विरोधक आहेत ते आणि शासकीय अधिकारी यांची बैठक घ्या आज उद्या कधीतरी, आणि त्याच्यातून काय निष्पन्न होतं आहे ते बघूया. तर त्याच्यासाठी सावंतांनी असं सांगितलं की उद्याच्या उद्या आंदोलकांचे प्रतिनिधी आणि राज्य शासनाचे प्रतिनिधी तिथं ऑन द स्पॉट बसतील, विचारविनिमय करतील आणि त्याचा निष्कर्ष काय तो या ठिकाणी सरकारला दिला जाईल. तो निष्कर्ष कळल्याच्या नंतर जर त्याचं आणखीन काही प्रश्न असले तर माझी सूचना अशी होती, आणखीन काही प्रश्न असले तर आपण 11 टेबल बसू आणि याचा कसा मार्ग निघेल किंवा आणखीन काही पर्याय आहे का या गोष्टीची चर्चा करून त्याला त्यांनी मान्यता दिली. जवळपास 106 जणांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, ते गुन्हे मागे घेतलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोलला? आम्ही इतकं बोललेलं नाही गुन्हे वगैरे, कारण एकदा उद्या ते बसतात ते असं आहे की जनरली गुन्हे मागास घेणं वगैरे ही शेवटची स्टेज असते. एकदा तुमचं सेटलमेंट झाल्यावर मग सांगता येतं की तुम्ही आता हे काढून टाका, विषय संपला. ती स्टेज आलेली नाही. प्रकल्पाबद्दल तुमची काय भूमिका आहे? कारण की जी चर्चा होती तुम्ही उद्धव ठाकरेंची पण असं एक पत्र आलं होतं पंतप्रधानांबरोबर की प्रकल्प बार्शीमध्ये व्हावा, आणि आता असं सांगितलं की सर्व पक्षांचा त्यांना पाठिंबा आहे, पण तिथल्या स्थानिकांना कुठेतरी डिसलाईक केलं जात नाही. असं आहे तर मला इतकं काही माहिती नाही, कारण मी काही स्थानिकांशी बोललेलं नाही किंवा स्वतःचं वेगळी देवी तुम्ही काय समजता. मी फक्त एवढं एकच आहे की एखादा प्रोजेक्ट राज्यात कोणी करत असेल, महत्त्वाचा असेल तर तो करत असताना स्थानिक लोकांना विश्वासात घ्या. त्यांचा विरोध असेल तर तो विरोध काय ते समजून त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करा. सर, आपण जर बघितलं असेल की आरेमध्ये खाडं तोडली गेली किंवा आता देखील काल सॉलिड टेस्टिंग फक्त सुरू होतं, परंतु त्याबाबतचं जे आंदोलन करते त्यांना आधीच ताब्यात घेण्यात आलं. रात्री मध्यरात्री जाऊन कुठेतरी नोटिसा बजावण्यात आल्या, त्यामुळे कुठेतरी आंदोलकांचा हा भडका उडाला होता. असं आहे की कालचा जो काही प्रकार होता त्याच्याबद्दल आंदोलकांची तीव्र नाराजी होती. असं आमच्या कानात तुमच्या मार्फत आलं, मी काही तिथं गेलेलं नाही. आणि हे समजल्याच्या नंतरच मला असं वाटलं की कोकणामध्ये काही नवीन काही होत असेल आणि त्याच्याबद्दल स्थानिक लोकांच्या तीव्र भावना असतील तर कुठल्याही सरकारने त्याची नोंद घेतली पाहिजे. सर, नागारच्या संदर्भात नागारला जेव्हा प्रकल्प होणार होता तिथे विरोध झाला, तुम्ही तिथला दौरा केला होता, तिथल्या स्थानिकांची चर्चा केली होती. आता बारसूच्या संदर्भामध्ये तुम्ही काय तिथे जाणार आहात का? काही मी जाणार नाही, पण माझ्या पक्षाचे काही सहकारी तिथे जात आहेत, काही गेले. सगळ्यात महत्त्वाची बाब, इकडे या सगळ्या गोष्टी घडत असताना दुसरीकडे मुख्यमंत्री 2 दिवसांच्या सुट्टीवर होते, उपमुख्यमंत्री देखील राज्यामध्ये नव्हते आणि त्यामुळे एक गोंधळाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. आंदोलकांसंदर्भात निर्णय घ्यायला कोणी नाही का, अशी परिस्थिती निर्माण झाली. बघूया आता हे सरकारचं काम आहे, त्याचं उत्तर मी द्यायचं कारण नाही. उद्धव ठाकरे पक्षाचे आमदार राजन साळवी यांनी त्या प्रकल्पाला समर्थन केलंय, तिथे त्या पक्षाचा विरोध आहे. राजन साळवींनी समर्थन केले. स्थानिक खासदार जे आहे विनायक राऊत ते विरोध करत आहेत, तर ठाकरेंच्याच गटाचे जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळे स्थानिक आमदार आणि खासदार आमदारांमधल्याच विविध भूमिका त्यांच्यात आणि ते त्यांच्याशी बोलावं लागेल. आम्ही काही त्यांच्या दोघांशी चर्चा केली नाही, पण त्यातनं मार्ग काढण्याच्यासाठी किंवा लोकांची जी काही शंका आहे त्याचं समाधान करण्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत.
उद्याच्या बैठकीत काय होतं ते बघूया आणि उद्याच्या बैठकीत जर काही मार्ग निघाला तर आनंद आहे, नाही निघाला तर कसा करता येईल याची चर्चा बसून करता येईल. पवारसाहेब, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सातत्यानं महाराष्ट्राचा दौरा करतायत. आता पुन्हा एकदा चौथ्यांदा नागपूरमध्ये येत आहेत. काही वेगळं जी समीकरणं आहेत ती होताना दिसत आहेत का? कारण महाराष्ट्र विषय दिसतंय का तुम्हाला? त्यांचे जसे त्याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे ना. त्यांच्या दौऱ्याचं आम्ही काय सांगू शकतो. केंद्र सरकारमध्ये अनेक लोक तिथे येत असतात, ते येणार, त्याला काही मला बंधन घालता येणार नाही. एक तर रिफायनरीच्या संदर्भात सर्वपक्षीय नेत्यांनी बसून चर्चा केली पाहिजे, हा मोठा मुद्दा बनलेला आहे असं तुम्हाला वाटतं का? हेच मी सांगितलं की उद्याच्याला त्यांची बैठक आहे, अधिकारी आणि आंदोलक. त्या बैठकीच्या अजून काही निष्पन्न झालं नाही तर आपण यासाठी एकत्र बसून चर्चा करून मार्ग काढायचा प्रयत्न करावा अशी सूचना मी राज्याच्या उद्योगमंत्र्यांना केली, त्याची त्यांनी मान्य केली. आपने कहा कि जब तक बात नहीं आती तब तक जो संरक्षण है उसको स्थगित दिया जाए. आज जो आए थे उन्होंने क्या उन्होंने काम पर रोक लगाने की बात मानी. सॉइल टेस्टिंग जे चालू होतं, आपण काल म्हटलं ना की जोपर्यंत त्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत सर्वेक्षण किंवा सॉइल टेस्टिंग थांबवा, तर सरकारने ते थांबवलंय का? नाही, आत्ता तिथं मला जे आत्ता उद्योगमंत्र्यांनी सांगितलं की आता सुरुवात होईल, काही अडचण नाही, आम्ही काही कोणाची जमीन घेतलेली नाही, फक्त सॉईल टेस्टिंग करायचं असतं, ते सॉईल टेस्टिंग करायचं काम त्या ठिकाणी होतं, ते आता थांबले. आता आज सुरू झालं तर नाही मला माहिती. पवारसाहेब, संजय राऊतांनी जे खासदार आहेत शिवसेनेचे त्यांनी म्हटलं की दिल्लीमध्ये मुख्यमंत्री बदलाची हालचाली सुरू झाल्या महाराष्ट्राच्या. तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, तुम्हाला काही माहितीची कानावर आली? मला काही माहिती नाही. पण तुम्हाला सत्तेची जी राजकीय कारण घडामोडी मुख्यमंत्री बदलायचा निकाल म्हणजे आम्हाला सांगायचं काही कुणाला कारण नाही आणि असं काय आहे हे माझ्या कानावर नाही. मी जरूर राऊतांचं स्टेटमेंट जरी असलं कदाचित पत्रकार असते त्यामुळे तुम्हाला लोकांना थोडी अधिक माहिती असते, त्यामुळे ती माहिती त्यांच्याकडे असते. आपली काय प्रतिक्रिया? काय साहेब, अजितदादांचे अनेक ठिकाणी भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागलेत, आपली काय? त्याच्यावर त्यांनीच प्रतिक्रिया दिली की हा वेगळेपणा करू नका. उद्धव ठाकरेंनी काही प्रस्ताव दिला आहे का? उद्धव ठाकरेंनी काही प्रस्ताव दिला आहे का की मुख्यमंत्री राष्ट्रवादी? उद्धव ठाकरेंकडनं काही प्रस्ताव आला आहे का की पुढचा मुख्यमंत्री राष्ट्रवादी? नाही, माझी चर्चा त्याची ही बातमी अशीच तयार केली दिसते, तेव्हा निर्णय तुला तरी यापेक्षा त्याला महत्व नाही. सर, हिंदी में बताइए कि जो बाजू में रिफाइनरी आ रही है उसको लेकर आपका क्या मत है? आप उसके पक्ष में है या नहीं है? और विपक्ष की सीधा जो मैंने जाकर कोंकण में कोयली डेवलपमेंट का प्रोजेक्ट आता है और कोंकण के राज्य का फायदा होता है तो जनरली हम लोग कभी अपोज नहीं करते, मगर वहाँ के लोगों के बारे में कुछ नाराजगी है तो वो समझने की आवश्यकता है. इसमें उनके लेजिस्लेटिव डिमांड जो है वो पूरी करनी होगी और इसके लिए डायलॉग की आवश्यकता है. हमारा सुझाव ये है कि आप लोगों के साथ डायलॉग करो, उनकी कोई समस्या हो तो जानने की कोशिश करो, नहीं हो तो इससे रास्ता निकलने के लिए कोशिश करो और ये इशू खत्म करो. क्या आपकी बात उद्योग मंत्री ने मानी? आपने सुझाव दिया था? हमने सुझाव दिया नहीं, हमने बात ही नहीं की. बात हमने आज इंडस्ट्री मिनिस्टर हमारे साथ आए थे उनसे की. तो उन्होंने माना कि कुछ मीटिंग लेंगे, आगे लोगों से बात करेंगे? नहीं, उन्होंने कहा कल करेंगे. इस रिफाइनरी पर आपका विरोध है या समर्थन? काय कर जो रिफाइनरी बनी जा रही नाही, है प्रश्न आधी इथं स्थानिक लोकांचं काय मत ते महत्त्वाचं. अजून आमची काही जमीन जात नाही, तेव्हा आमचा विरोध असायचं किंवा फाटीवर किंवा मला नोकरी मिळणार नाही. त्यामुळे लोकांचं म्हणणं काय ते जाणून याचा मार्ग काढावा. लेकिन सर, महाविकास आघाड़ी के प्रमुख घटक कांग्रेस और शिवसेना ने इसका विरोध किया है, क्यों कह रहे हैं कि नहीं होना चाहिए वहाँ, जबकि उद्धव ठाकरे ने ही उसको वहाँ पर प्रस्तावित किया था. उद्धव ठाकरे ने क्या किया था मुझे मालूम नहीं, मगर
मैंने बार बार कहा कि लोगों की वहाँ कोई नाराज़गी हो तो वो समझने की कोशिश करनी चाहिए, इसमें कुछ गलतफहमी नहीं हो तो दूर करने की कोशिश करनी हो, उनकी डिमांड लेजिटिमेट हो तो दूसरा कोई अल्टरनेटिव जगह है क्या वो देखने की आवश्यकता है। एक दो तीन ऐसे दोनों तीन अल्टरनेटिव है। प्रकाश सिंग बादल यांचं काल निधन झालं, मी उद्या सकाळी चाललो आहे माझे कार्यक्रम रद्द करून पंजाबला पवार साहब हिंदी में एक सवाल त्यांचा अंत्यविधी तो करून परत येणार। चलिए हिंदी में सर एक सवाल है। पिछले कुछ दिनों से संजय राउत ने बयान में दिया था कि राज्य में सीएम बदलने वाले हैं, उसको लेकर सरगर्मियां तेज है। आपका क्या मन है, क्या ऐसे चर्चा चल रही है क्या, और भावी मुख्यमंत्री के भाई सीधी बात है, हमसे किसी ने चर्चा की नहीं। संजय राउत ने कहा कि मीडिया के वह एडिटर भी है, मीडिया के प्रतिनिधि तो हमसे ज़्यादा इन्फॉर्मेशन होती है, शायद उनका कोई अलग सोर्स होगा, मगर ऐसी इन्फॉर्मेशन हमारे पास नहीं है। और जिससे इन्फॉर्मेशन नहीं है तो फजूल बातें करने में कोई मज़ा नहीं। अजीत पवार के भी बहुत सारे पोस्टर लगे भावी मुख्यमंत्री के महाराष्ट्र में। मैंने कहा 2 मिनट पहले कि उन्होंने इसके लिए नाराजगी जताई है, ये गलत है, ऐसे मत करो, ऐसे कहा है। सर बाजूच्या राज्यातले मुख्यमंत्री येतात, आपल्या राज्यात सभा घेतात आणि ते म्हणतात अब की बार किसान सरकार, तर ह्याबद्दल आपलं काय मत आहे आणि काय सांगतात? असं मी काय सांगणार, त्यांनी त्यांचं मत दिलं, त्याचा विचार प्रश्न त्यांना विचारा। उद्या कुणी काय भाषण केलं त्या सगळ्याचा काही खुलासा करत बसायचा। ते एक राजकीय पक्ष चालवतात, त्या राजकीय पक्षाचा हा कार्यक्रम दिसतोय, त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे। सर पण त्यांनी सांगितलं आहे की पुढचा मुख्यमंत्री हा शेतकरी असावा, ह्याबाबतीत अरे एक आमदार तरी आणा म्हणून, एक आमदारही त्यांच्याकडे नाही, आज त्यांनी तर चर्चा करायची। सर एक सवाल है कि आजकल महाराष्ट्र की राजनीति में बहुत चर्चा कर रहे हैं कि सुप्रीम कोर्ट का जो फैसला आएगा वो ऐसा हो सकता है कि जो 16 विधायक हैं मुख्यमंत्री के साथ उनकी संसद जा सकती है। ऐसा तो हो ऐसे सकता में ऐसे ही ऐसा हो सकता है जी, संजय राउत कह रहे हैं कि डेट वारंट निकल चुका है। आपने कहा क्या आधार क्या है? जी, सुप्रीम कोर्ट की जजमेंट की कॉपी आपके पास है? नहीं, संजय राउत के पास है। संजय राउत ने कहा अभी आप कहते हो, मैं मानूं? आपका क्या मत है कि जो चल रहा है, इसीलिए अजित पवार का नाम आ रहा है कि शायद हो जाए 7 दिन। सीधी बात है, सुप्रीम कोर्ट का डिसीजन क्या आएगा, आने के बाद बात करने में फायदा है। समझदार है, सुप्रीम कोर्ट का डिसीजन ही आया नहीं, तो इस पर रिएक्ट करने में इतना पागलपन मेरे पास नहीं है। और सब एक सवाल है कि बार बार अजीत पवार का नाम क्यों ऐसा आता है? आपने कभी अजीत पवार से इस मसले पर बात की, क्यों नाराज है, पार्टी छोड़ रहे हैं, बगावत कर सकते हैं? उन्होंने पार्टी छोड़ नहीं रहा, ये भी आज ही बताया, कल बताया। आप लोगों को कुछ काम नहीं थे, उन्होंने कहा। खारघरचा मुद्दा जो आहे तो कुठेतरी पाणी पडला का वाटतं? खारघरला जो काही एक इन्सिडेंट झाला त्याच्यात लोक दगावली गेली, त्याचे नंबर इतके दिवस झाले तरी अजून स्पष्ट नाही। सरकारने एक सदस्य कमिटीची स्थापना केली आहे। तर जो तुम्ही आमचं मत असं आहे की एक सदस्य कमिटीचा उपयोग होणार नाही। एक सदस्य हा शासकीय अधिकारी आहे, इथं निर्णय ज्यांनी घेतले त्याच्यात राज्याच्या प्रमुखापासून अन्य सरकारी त्याच्यात आहेत, राज्याच्या प्रमुखांचा सहभाग आहे। अशी जर तक्रार असेल त्याची चौकशी एक अधिकारी करू शकत नाही, आणि म्हणून त्याची चौकशी करायला तुम्ही ज्युडिशियल इन्क्वायरीचं प्रोसिजर लक्षात घेऊन पावलं टाकावी, अशी मागणी आम्ही यापूर्वी केली। बघूया कसं काय होतं। सर अमरावती में एक बयान दिया था आपने, बहुत हो गया आपका। जेव्हा रिफायनरीचा प्रोजेक्ट पुढे जातो तेव्हा स्थानिक विरोध करतात, कुठेतरी सरकार हा प्रोजेक्ट लादण्याचा किंवा रेटण्याचा प्रयत्न करत आहे स्थानिकांवर। स्थानिक लोक किंवा कोकणामध्ये सुद्धा किंवा महाराष्ट्रात सुद्धा आम्ही अनेक वेळेला महाराष्ट्राचे उद्योग गुजरातात चालले, महाराष्ट्राचे उद्योग अन्य राज्यात चालले, त्याच्यात सरकार काही करत नाही, ही भूमिका आम्ही लोकसुद्धा मानतो। आणि त्यामुळे
कोकणामध्ये सुद्धा उद्योग वाढावेत अशा प्रकारचा मत मानणारा एक वर्ग आहे. त्यांच्याकडून कोकणाचं दुर्लक्ष होतं आहे, शासनाचा अशी तक्रार होती. आणि अशा वेळी काही प्रकल्प आले आणि त्या प्रकल्पाच्या संबंधी काही रिझर्वेशन असेल तर ते समजून घेणं, त्यांचा गैरसमज दूर करणं, किंवा जर होत नसेल आणि ते तिच्या एकंदर स्थितीला नुकसान करत असेल तर अन्य जागा बघणं, या सगळ्या पर्यायाची चर्चा ही करावी लागते आणि ती केलं पाहिजे. खुलासा हुआ है अरविंद केजरीवाल जी ने जब वो मुख्यमंत्री थे 45 करोड़ रुपया अपने सरकारी आवास पर खर्चा किया था कोविड के टाइम पर, सर क्या कहेंगे? मुझे मालूम नहीं. सर वज्रपुर रैली को लेकर मैं इतना जानता हूँ कि केजरीवाल एक ऑनेस्ट चीफ मिनिस्टर है. सर वज्रपुर रैली को लेकर बार बार सवाल उठता है, कभी किसी पार्टी का कोई बड़ा नेता मौजूद नहीं होता है, कभी किसी पार्टी का कोई नेता मौजूद नहीं होता है, इसको लेकर एक संशय का वातावरण निर्माण किया जाता है. संशय का वातावरण कुछ नहीं. जब ये तय हुआ था तो हर पार्टी ने 2 साथियों को मीटिंग के लिए देना ये तय हुआ था. ये तय नहीं हुआ था कि शरद पवार जाएंगे राष्ट्रवादी की तरफ से, ये नहीं तय हुआ था कि दूसरे पार्टी की तरफ से खड़गे साहब जाएंगे. तो जो दोनों ही पार्टी या तीनों ही पार्टी अपने प्रतिनिधि वहाँ भेजेंगे ये तय हुआ था. पण कसं की मी जायचं आधी ठरलंच नव्हतं ना. मी जायचं हे ठरलंच नव्हतं. तुम्ही तरी पक्षाच्या वतीने जायचं हे ठरलं होतं. काही खरगे येणार असे इथं त्यांचा प्रश्न विचारत नाही, मला काय विचारता. राज्य के सबसे बड़े नेता हैं और महाविकास आघाड़ी के एक तरह से पिलर है. मिसअंडरस्टैंडिंग करने का प्रयास मत करिए. कोई ना कोई पार्टी का प्रतिनिधि जाता है, जाता रहेगा. दिल्ली दौऱ्यावर आहात, आपण दिल्लीला देखील जाणार आहात. नितीश कुमार दिल्लीमध्ये आहेत, काही भेटीगाठी ते घेणार आहेत. मी जाणार आहे तिथून चंदीगडला, तिथून वाघेल साहेबांचं जे गाव आहे तिथं, आणि अंत्यविधी करून परत येणार आहे, दिल्ली थांबणार. पवार साहब एक सवाल उस दिन अमरावती में जो आपने बयान दिया था उससे बड़ी चर्चा हुई, 2024 में आघाड़ी बनी रहेगी या नहीं, हिंदी में एक बार बता दीजिए उस बयान का क्या मतलब निकाला जाए? हमने ये बताया था, उन्होंने मुझे पूछा क्या सोचा अफसोस रहेगा. मैंने कहा कि मिलकर लड़ने का अफसोस है, मगर एक पूरा जवाब नहीं है कि जब 2 या 3 पार्टी बचते हैं और चुनाव आता है तो चुनाव कैसे लड़ेंगे. तो हमारा तय हुआ है कि मिलकर लड़ेंगे. चुनाव में कितनी सीट कौन कंटेस्ट करेगी ये डिस्कशन की प्रोसेस शुरू हुई और ये बड़ी इम्पोर्टेंट होती है, ये पूरी करनी होगी तो ही आगे का रास्ता स्मूथ हो जाएगा. ये मैंने कहा था, इससे ज़्यादा कुछ नहीं कहा. चलिए ठीक है सर, थैंक यू. थैंक यू सर.